एज्युकेशन अँड स्पोर्ट्स या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. महाराष्ट्र शासनाच्या वतीने जिल्हा परिषदेतील आरोग्य विभागाशी संबंधित गट क व गट ड संवर्गातील मंजूर भरलेल्या व रिक्त पदांची माहिती उपलब्ध करून देण्याबाबत महत्त्वपूर्ण असे परिपत्रक निर्गमित करण्यात आलेले आहे. याविषयी माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्या अगोदर एज्युकेशन अँड स्पोर्ट्स या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल आणि अद्याप चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया. महाराष्ट्र शासन ग्रामविकास विभाग बांधकाम भवन मर्जमान रोड फोर्ट मुंबई 400001 दिनांक 27/5/2021 रोजीचं हे परिपत्रक आहे. प्रति सर्व विभागीय उपायुक्त आस्थापना कोकण पुणे नाशिक औरंगाबाद नागपूर अमरावती. विषय जिल्हा परिषदेतील आरोग्य विभागाशी संबंधित गट क व गट ड संवर्गातील मंजूर भरलेल्या व रिक्त पदांची माहिती उपलब्ध करून देण्याबाबत. महोदय, विषयांकित प्रकरणी असे कळविण्यात येते की कोरोना विषाणू प्रादुर्भावाच्या पार्श्वभूमीवर जिल्हा परिषदेतील आरोग्य विभागाशी संबंधित आरोग्यसेवक आरोग्यसेविका प्रयोगशाळा तंत्रज्ञ औषध निर्माता व आरोग्य पर्यवेक्षक या 5 संवर्गातील मंजूर पदे तसेच याच संवर्गातील मार्च 2019 जाहिरातीतील दिलेली रिक्त पदे वगळून त्यानंतर सरळसेवेने भरावयाची रिक्त झालेली पदे आणि आरोग्य विभागातील गट ड संवर्गातील सरळसेवेने भरावयाची एकूण मंजूर व रिक्त पदांची माहिती सर्व उपायुक्त आस्थापना यांनी संबंधित जिल्हा परिषदेकडून प्राप्त करून घेऊन शासनास तातडीने सादर करावी ही विनंती. असे हे परिपत्रक 27/5/2021 रोजी निर्गमित झालेलं आहे. याद्वारे आपल्या असं लक्षात येतं आहे की या ठिकाणी मंजूर आणि रिक्त पदं जी आहेत गट ड संवर्गातील असतील. ही गट ड संवर्गातील पदे त्याच पद्धतीने मार्च 2019 अखेर जी जाहिरात प्रसिद्ध झालेली होती आणि या जाहिरातीमधील पदे सोडून पुन्हा दिलेली रिक्त पदे जी काय असतील या रिक्त पदांसाठी माहिती मागवण्यात आलेली आहे आणि याच पदांसाठी भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे आणि त्यामुळे उमेदवारांना एक सुवर्ण संधी असणार आहे. अधिक माहितीसाठी किंवा या प्रकारचे सर्व अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.